Okay, so today we will start with the capacitor filter that actually we already discussed about the capacitor filter. Just we will discuss one of the examples based upon the capacitor filter. Okay, so for that I will share my screen. So we already discussed about what are the different types of filters available. Okay. So if you remember the types of filters, basically we have main two types. One is active filters. And second is passive filters. Active filters means the filters which use active components. Filters that use active components. What are active components? Diode, transistor. Okay, and semiconductor devices. Different types of semiconductor devices. All these are the active components. So if you are using these components, then we call them as active filters. On the other hand, passive filters means the filters that use only passive components. Only passive components. That is in inductor. We know the passive components: inductor, capacitor, and resistor. Okay, these three are the passive components. So any network or circuit making use of inductor, capacitor, and resistor, they will be called as the passive filters. Correct. So after that, we also discussed about the types of passive filters. Types of passive filters.
One is capacitor filter. Second is inductor filter. Third is inductor capacitor filter. And fourth one is capacitor inductor capacitor filter. So these four types are there in the passive filters. So it uses only C capacitance. This uses only inductor. This uses inductor and capacitor combination. And this uses, this is also called as CLC filter or pi filter. It is also called as CLC filter or pi filter. Why the name pi? Because this is capacitor. This is output DC, output of rectifier. This capacitor is used here, then an inductor is used, and again a capacitor is used like this. Correct. And here you get the output. So it is just like a symbol of a pi. Pi is a symbol of two capacitor. And how much like to inductor. So it is also called as a pi filter. Correct. So you must know what are the different types of passive filters. We are interested in only one type, that is, as per our syllabus, they have asked only capacitor filter. They have asked only capacitor filter. Correct. So in the capacitor filter, we connect this capacitor filter at the output of the rectifier. Let us assume that we are using a full wave rectifier. So I will just draw a simple diagram, circuit diagram of full wave rectifier. This is your AC source, 230 volt, 50 hertz. This is the primary winding. And this one is the secondary winding. So here you are using the diode. Two diodes are used, as you know. This is a center tap, full wave rectifier. Center tap is grounded, that is at 0 volt. And here we connect the load RL that is connected to ground. Okay, so this is the circuit diagram for the full wave rectifier. This is the output of full wave rectifier. This is the output of full wave rectifier. So what do? We connect a capacitor here. And load, resistive load, RL we are connecting, C we are connecting, like this. And here you get the final output, VO, VO dash you can say, which is different from VO. This VO, which I have shown, this is without the capacitor, filter capacitor, and VO dash is with filter capacitor. Okay. Load, I think load we have already shown here. Load I have already shown. So there is no need of
showing the load again. Yeah. This is your VO dash. Okay. So VO, which I have shown, is without output voltage, without capacitor. If I don't connect any capacitor, what will be the DC output voltage? That is VO. And VO dash is output voltage with capacitor. It is the output voltage with capacitor. Okay. So if you just go into the details of this, when we consider the positive half cycle and negative half cycles, this is your input, secondary input. This is the AC wave. And this is the output. These are the peak values. So what will happen? During positive half cycle, diode D1 will conduct. And during negative half cycle, diode D2 will conduct. Correct? During negative half cycle, diode D2 will conduct. So you will get half cycles like this at the output. These are the output half cycles. Correct? So what you are seeing? The output voltage is going high, going to maximum. So if I now connect a capacitor here at the output, what will happen? The capacitor will charge. As the voltage increases, output voltage increases, the capacitor goes on charging and then it charges to the peak value. So your capacitor is going to charge to the Vmax value. Correct? Then what is happening? The output voltage is decreasing from Vmax to zero. Okay. So what you can see, this is your capacitor voltage. It is getting applied here. Plus Vmax. Now what happens from this side, the V input voltage is decreasing. So this is Vin. So what will happen now? Vin is less than Vmax. Just now I told you that it is decreasing from Vmax to zero. So Vin is less than Vmax. Okay, so the diode is going to reverse bias. The diode is not going to conduct. So after the capacitor charges to the peak value, after that, the diode is not going to conduct. So your diode is going to conduct only during this part. It is going to conduct only during this part. It is not going to conduct in this part because it is reverse biased by the capacitor voltage. Capacitor is already charged to Vmax. And input side of the diode is decreasing from Vmax to zero. So naturally, N side is more positive and P side is less positive. So your diode D1 is reverse biased. So it is not going to conduct. So what will happen during that time when the diode is not conducting? The capacitor will try to discharge slightly through the load. त्यावेळेस काय होणार आहे? हा कॅपॅसिटरचा व्होल्टेज ह्याला दुसरा एक डिस्चार्ज पाथ आहे तो म्हणजे हा लोड लोड आर एल थोडासा कॅपॅसिटर ह्याच्यात ना डिस्चार्ज होईल. किती डिस्चार्ज होईल हे कॅपॅसिटर किती मोठा घेतलाय तुम्ही कॅपॅसिटरची व्हॅल्यू आणि आर एलची व्हॅल्यू ह्या दोन्हीवर डिपेंडेंट आहे.
करेक्ट, आपण त्याला आरसी टाइम कॉन्स्टंट म्हणतो, डिस्चार्जिंग टाइम ऑफ द कॅपॅसिटर त्याला आरसी टाइम कॉन्स्टंट म्हणतो. कॅपॅसिटरला डिस्चार्ज व्हायला किती वेळ लागेल तर तुमची आर ची व्हॅल्यू किती आणि सी ची व्हॅल्यू किती त्याच्यावरती डिपेंडेंट. येते लक्षात? आपण असं गृहित धरलं की आर एल बऱ्यापैकी मोठा आहे, 100 ओहम आहे, मग कॅपॅसिटर काय होईल? या व्हॅल्यू पासन खाली डिक्रीज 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 होत इथे थोडा डिस्चार्ज होणार ना आर एल मधनं, म्हणजे कॅपॅसिटरची व्हॅल्यू व्ही मॅक्स कडनं थोडीशी इथं व्ही इथं कुठंतरी येईल, लेस दॅन व्ही मॅक्स. तोपर्यंत काय होतं? पुढची सायकल येते इनपुटची, आणि पुढची इनपुट सायकल ज्यावेळेस ह्या व्हॅल्यूला क्रॉस करेल कॅपॅसिटरच्या, त्यावेळेस इनपुट व्होल्टेज परत जास्त होते कॅपॅसिटरच्या व्हॅल्यूपेक्षा, व्ही सी पेक्षा. करेक्ट. सो आता कॅपॅसिटर डिस्चार्ज होऊन थांबलाय तो व्ही सी ला, आणि व्ही इन वेन व्ही इन बिकम्स ग्रेटर दॅन व्ही सी कॅपॅसिटर व्होल्टेज द डायोड अगेन कंडक्ट्स. ओके, ड्युरिंग निगेटिव्ह ऑफ सायकल डायोड डी टू इज गोइंग टू कंडक्ट दॅट विन. सो अगेन द कॅपॅसिटर विल चार्ज टू द पीक व्हॅल्यू लाईक दिस, अगेन इट गेट्स चार्ज टू द पीक व्हॅल्यू, अगेन द डायोड इज रिव्हर्स बायस्ड, अगेन द कॅपॅसिटर स्टार्ट डिस्चार्जिंग थ्रू आर एल लोड मधनं परत डिस्चार्ज व्हायला लागतो, परत इथे येऊन थांबतो, तोपर्यंत पुढची हाफ सायकल येते, परत डी वन कंडक्ट होतो. अल्टरनेटली आपल्याला माहिती या ठिकाणी डी वन कंडक्ट झाला, या ठिकाणी डी टू कंडक्ट झाला, परत डी वन परत डी टू, अल्टरनेटली डायोड कंडक्ट होत राहतो. सो व्हॉट यू सी, द कॅपॅसिटर व्होल्टेज इज गोइंग टू व्ही मॅक्स स्लाइटली रिड्युसिंग, अगेन गोइंग टू व्ही मॅक्स स्लाइटली रिड्युसिंग, अगेन गोइंग टू व्ही मॅक्स, दिस कंटिन्यूज, दिस विल कंटिन्यू. ओके, सो व्हॉट टाइप ऑफ आउटपुट यू विल गेट हिअर, कुठल्या प्रकारचं आउटपुट आपल्याला दिसतं इथं? तुम्ही जर बघितलं तर हा कॅपॅसिटर सुरुवातीला असा चार्ज होतो मॅक्झिममला, आणि परत थोडासा डिस्चार्ज होतो, परत चार्ज होतो, परत थोडा डिस्चार्ज होतो, परत चार्ज होतो, परत अशा प्रकारचे आउटपुटला तुम्हाला सायकल्स मिळते विथ रिस्पेक्ट टू टाइम. ठीक आहे, आता ह्याची तुलना मी याच्या बरोबर केली तर मला पूर्वी रेक्टिफायरमधनं असं मिळत होतं, असे आउटपुट मिळत, आणि आता फिल्टर लावल्यामुळं कॅपॅसिटर लावल्यामुळं काय झालं की आउटपुट अशी झाली, याचा अर्थ जास्त स्थिर झाली, स्टेबल झाली. इथं कंटिन्युअस व्हॅरिएशन आहे, त्या इथं व्हॅरिएशन आहेत परंतु थोडे कमी झाले व्हॅरिएशन. ठीक आहे, वरच्यावर फ्लोट व्हायला लागली व्हॅल्यू, कमी जास्त होती परंतु जास्त कमी जास्त जास्त जो डिफरन्स येत होता इथं मॅक्झिमम आणि मिनिमम मध्ये तो डिफरन्स तेवढा राहिला नाही. आता ही वी मॅक्स आहे तर हे मिनिमम व्हॅल्यू इथे येते, म्हणजे समजा हे 10 व्होल्ट असेल तर हे 9 व्होल्ट असेल. पूर्वी 10 कडनं 0 कडेच यायची ती, आणि 0 कडनं परत 10 कडे जायचं, एवढं फ्लक्च्युएशन होत आउटपुट व्होल्टेज मध्ये. आता मात्र 10 कडनं 9 कडं, 9 कडनं परत 10 कडं, परत 10 कडनं 9 कडं, 9 कडनं 10 कडं, अशा प्रकारे ते फ्लक्च्युएट होत, म्हणजे फ्लक्च्युएशन कमी झाले, जास्त स्थिर झालं. मोठ्या लाटा आणि लहान लाटा जसा फरक आहे तसा हा फरक आहे. मोठ्या लाटा म्हणजे फ्लक्च्युएशन जास्त, आणि लहान लाटा म्हणजे फ्लक्च्युएशन कमी. येतं लक्षात? सो दिस इज द थिअरी बिहाइंड द कॅपॅसिटर फिल्टर, वाय वी गेट फिल्टर्ड आउटपुट. ह्याला फिल्टर्ड आउटपुट म्हणायचं, हे जे आउटपुट आहे ते फिल्टर्ड आउटपुट आहे. आपण कॅपॅसिटर वापरलाय त्यासाठी फिल्टरिंग करण्यासाठी. काय फिल्टर केलं त्यानं? तर हे खाली जे जात होतं असं हा भाग फिल्टर करून टाकला. करेक्ट, हा खाली जाणारा जो भाग होता हा काढून टाकला त्याने कॅपॅसिटर, ह्याला वरच्या वरच तरंगत ठेवलं, म्हणजे आउटपुट व्होल्टेज स्टेबल व्हायचा प्रयत्न केला जाईल. सो दॅट इज द थिअरी ऑफ द कॅपॅसिटर.
समजलं सगळ्यांना? कॅपॅसिटर फिल्टर साठी रिपल फॅक्टर जो आहे, रिपल म्हणजे काय? आता हे व्होल्टेज तुमचं समजा असं व्हेरी होत, ठीक आहे, तर ह्याला तुम्ही डीसी म्हणणार का एसी म्हणणार? दोन्ही आहे, ह्याच्यामध्ये काही पार्ट आहे तो हा स्थिर भाग आहे, याला मी डीसी भाग म्हणणार, आणि काही भाग जो आहे तो फ्लक्च्युएट होतो, अगदी लहान फ्लक्च्युएशन, याला मी रिपल म्हणणार, तरंग, पाण्यावर तरंग दिसतो आपल्याला असा लहान तरंग, परंतु खाली पाणी खूप आहे, स्टेबल आहे ते पाणी खालच, वरचा जो तरंग आहे तो फक्त व्हॅरी होतो, याचा अर्थ पूर्ण पाणी हलत आहे असं नाही, फक्त वरचा सरफेस लेवलला तुम्हाला तरंग दिसतात, खालचं पाणी स्टेबलच आहे, जे स्टेबल आहे त्याला डीसी म्हणतो आपण, आणि जे वर तरंग दिसतात ते रिपल किंवा त्याला एसी म्हणतो, ठीक आहे, तर आपल्याला एसी नकोच आहे, आपल्याला स्टेबल डीसी वगैरे, आपल्याला अपेक्षित कसं आहे डीसी व्होल्टेज असा अपेक्षित आहे आपल्याला, सरळ राहिलं पाहिजे, दिस इज प्युअर डीसी, हा आता याच्यामध्ये थोडेसे आपल्याला काय होते थोडेसे असे तरंग मिळत आहे, प्युअर डीसी मिळायच्या ऐवजी थोडस फ्लक्च्युएशन त्यामध्ये मिळत आहे, ठीक आहे, प्युअर जरी नसलं तरी बऱ्यापैकी आहे हे डीसी, ठीक आहे, पूर्वी काहीच नव्हतं डीसी, म्हणजे अगदीच कमी होतं, कारण पूर्वी फ्लक्च्युएशन एवढे असायचे, त्याला आपण डीसी पार्ट फार कमी होता, याच्या एसी पार्ट भरपूर होता, त्यातला एसी पार्ट आपण काढून टाकला बऱ्यापैकी, आणि अगदी थोडे वरच्या बाजूला रिपल तेवढी तरंग तेवढा राहिलेला आहे त्याचा, ओके, तर याच्यावर आपण रिपल फॅक्टर काढतो, व्हॉट इज रिपल फॅक्टर? अमाउंट ऑफ एसी कॉम्पोनंट्स डिवाइड बाय अमाउंट ऑफ डीसी कॉम्पोनंट्स, अमाउंट ऑफ डीसी कॉम्पोनंट्स, करेक्ट, व्होल्टेजच्या भाषेत बोलायचं असेल तर व्ही आर आर एम एस रिपल व्होल्टेज आणि व्ही डी सी, अमाउंट ऑफ डीसी कॉम्पोनंट म्हणजे व्होल्टेजच्या भाषेत व्ही डी सी, आणि अमाऊंट ऑफ एसी कॉम्पोनंट म्हणजे व्ही आर आर एम एस, व्ही आर एम एस वेगळं आणि व्ही आर आर एम एस वेगळं, व्ही आर एम एस आपण ट्रान्सफॉर्मरची जी सेकंडरी असते त्याचं जे एसी व्होल्टेज आहे त्याला आपण व्ही आर एम एस म्हणतो, आणि हे जे आहे ते आउटपुटला जी तरंग दिसते आपल्याला त्याला रिपल म्हटलेलं आहे, त्यामुळे त्याला व्ही आर म्हटलेलं आहे, व्होल्टेज ऑफ द रिपल, कसलं व्होल्टेज तर आर एम एस व्होल्टेज, आर एम एस व्होल्टेज ऑफ द व्होल्टेज रिपल, तर त्याला आपण व्ही आर आर एम एस म्हटलं, तर हा फॉर्म्युला तुमचा ह्याच्यासाठी असतो रिपल फॅक्टरसाठी असतो, ठीक आहे, हा जर फॉर्म्युला ह्याचं मॅथमॅटिकल इक्वेशन मोठं आहे हे जर आपण डिराईव्ह केलं तर फायनली आपल्याला नाही येते 4√3 f c × r l असा फॉर्म्युला तयार होतो, रिपल फॅक्टर इज इक्वल टू, हा आता मला सांगा इथं अमाऊंट ऑफ एसी कॉम्पोनंट आणि अमाऊंट ऑफ डीसी कॉम्पोनंट, अमाऊंट ऑफ एसी किती पाहिजे आपल्याला? आयडियली 0, एसी नकोच आहे त्यात, आणि डीसी कॉम्पोनंट किती पाहिजे? मॅक्झिमम, सगळं डीसी व्होल्टेजेस पाहिजे, म्हणजे रिपल फॅक्टर कुठं गेला पाहिजे? 0 कडे गेला पाहिजे, जेवढा रिपल फॅक्टर कमी तेवढा रेक्टिफायर चांगला, उलट, ठीक आहे, जेवढा आपण 0 कडे जाऊ तेवढं डीसी व्होल्टेज जास्त होत जाईल आणि एसी व्होल्टेज कमी होत जाईल, ते आपल्याला चांगलं आहे, कारण आपल्या रेक्टिफायरचा उद्देश असतोय, फिल्टरचा उद्देश असतोय की आपल्याला डीसी जास्त पाहिजे, एसी नकोय, आयडियली नकोच, म्हणून 0 आपण मॅक्झिमम डीसी इज इक्वल टू 0, सो युअर रिपल फॅक्टर शुड बी मिनिमम, इट शुड टेंड टुवर्ड्स 0, जेवढा तो 0 कडे टेंड करेल तेवढा तो फिल्टर रेक्टिफायर फिल्टर चांगला असं आपण म्हणू शकतो, येतं लक्षात?
So this is the formula for ripple factor in case of capacitor filter. आता आपण अस्यूम करू समजा लेट अस अस्यूम सी जो आहे तो 100 मायक्रोफॅरड आहे, आरएल जो आहे तो 100 ओम, तर रिपल फॅक्टर किती येईल? काय दिसतंय इथं आपल्याला? रिपल फॅक्टर आर is inversely proportional to C and RL. C just ala, C vadavala, R kami honar. Aapleyala maithi, javada R kami tevada changla. Ripple factor javada tending towards zero asil tevada te changla. RL vadavala, ripple factor kami honar. Correct? Tar, hai doon goshti var, tumza ripple factor alo. Aapla RL jaya te normally fix asta. Tani load aapan jodlela hai. बल्ब लावलेला आहे, मोटर लावलेली, काहीतरी लावलेले, सो लोड इज फिक्स्ड. त्याच्यामुळे तुमचा मेनली रिपल फॅक्टर जो आहे तो कशावर अवलंबून राहणार आहे? तर सी वर राहणार आहे. येतं लक्षात? आता आपण गृहित धरू की सी इज 100 मायक्रोफॅरड, आर एल इज 100 ओम. सो व्हॉट विल बी द रिपल फॅक्टर इन दॅट केस? किती येईल रिपल फॅक्टर? टाकायचे व्हॅल्यूज 1/4√3 इंटू पाय म्हणजे 3.142 इंटू सी दॅट इज 100 मायक्रोफॅरड, मायक्रो असल्यामुळे 10⁻⁶ इंटू आर एल, आर एल 100 ओहम मध्येच आहे त्याच्यामुळे 100. येते लक्षात? नुसतं जर एवढं सॉल्व केलं आपण एवढा भाग, तर हा येतोय 2890 अपॉन सी इंटू आर एल. हा जर भाग सॉल्व केला तर आपल्याला व्हॅल्यू काय मिळते? 2890 भागिले सी इंटू आर एल. आता याच्यामध्ये आपण हे 10⁻⁶ ऑलरेडी वर आणलेलं आहे, हे पण वापरलेलं आहे इथे मी, म्हणजे ऍक्च्युली 1/10 नाहीये, 10⁻⁶ हे जर घालवलं मी, हे वर नेलं तर 10⁻⁶ आपण 4√3 3.14 या व्हॅल्यूला, या व्हॅल्यूनं जर डिवाइड केलं तर तुम्हाला ही व्हॅल्यू मिळते 2890 आणि सी इंटू आर एल शिल्लक आहे. ठीक आहे, तर आता आत्ताच मी सांगितलं की 2890 भागिले सी किती? 100 मायक्रोफॅड ऑलरेडी आपण वर नेलेलाच आहे त्यामुळे परत द्यायची गरज नाही. 100 इंटू आर एल इज 100. किती मिळेल? 1, 2, 3, 4 येतं लक्षात? 0.289. आर ची व्हॅल्यू किती आली? 0.289. म्हणजे पर्सेंटेज रिपल किती झालं? 28.9% एवढं झालं पर्सेंटेज रिपल. ओके, जर मी हा कॅपॅसिटर 100 ऐवजी 1000 वापरला असता, 1000 मायक्रोफॅरड, री व्हॅल्यू किती झाली असती? 0.0289. मग पर्सेंटेज आर किती आलं असतं?
2.89% म्हणजे रिपल फॅक्टर तुमचा अजून कमी झाला होता, म्हणजे अजून स्टेबल व्होल्टेज तुम्हाला डीसी व्होल्टेज मिळालं. येते लक्षात? तर आताच आपण बघितलं की आता मी सांगितलं तुम्हाला की आर जो आहे तो सी वर इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे. सी वाढवत चालला तुम्ही, आर कमी कमी होते. सी माहिले पहिल्यांदा मी 100 घेतला तर आर 28.9 आला. आता सीचा 100 चा 1000 केला तर ते 2.89 झाला. ठीक आहे, म्हणजे फक्त 2 ते 3% रिपल त्याच्यामध्ये शिल्लक राहिली, बाकी 97% त्यात डीसी कॉम्पोनंट आहे आणि अगदी 3% फक्त एसी कॉम्पोनंट यामध्ये शिल्लक आहे, असा अर्थ त्याचा अर्थ आपण काढू शकतो. येते लक्षात? सो दिस इज ऑल अबाउट द कॅपॅसिटर फिल्टर. काही शंका असले तर विचार. याच्या पुढचा जो टॉपिक आहे तो झेनर रेग्युलेटर किंवा रेग्युलेटर, रेग्युलेटर म्हणण्यापेक्षा व्होल्टेज रेग्युलेटर. इन केस ऑफ व्होल्टेज रेग्युलेटर्स वी हॅव झेनर व्होल्टेज रेग्युलेटर और झेनर रेग्युलेटर्स. देन सेरीज रेग्युलेटर, शंट रेग्युलेटर, ओके. सो दीज आर द डिफरंट टाइप्स ऑफ रेग्युलेटर्स अवेलेबल. सो आवर फोकस इज ओनली ऑन, बिकॉज एज पर आवर सिलेबस दे आस्क्ड ओनली झेनर रेग्युलेटर. व्हाट, फर्स्ट ऑफ ऑल, व्हाट इज मीन बाय रेग्युलेटर? रेग्युलेटर मीन्स दिस इज द रेग्युलेटर, दिस इज द डीसी व्होल्टेज आय एम अप्लाइंग, प्युअर डीसी नाही, फ्लक्च्युएटिंग डीसी. दिस इज काय म्हणतात त्याला, अनरेग्युलेटेड डीसी. अनरेग्युलेटेड डीसी इथं आपण अप्लाय करतोय आणि इथं मला आउटपुटला अगदी रेग्युलेटेड डीसी मिळत आहे. आय गेट द रेग्युलेटेड डीसी आउटपुट. इथं किती फ्लक्च्युएशन झालं खालीवर झालं तर इथलं व्होल्टेज मात्र फिक्स राहतं, एकाच ठिकाणी राहतं, खालीवर होत नाही, अगदी एका लाईन मध्ये राहत. याला म्हणायचं रेग्युलेटर. रेग्युलेटरचं काम असते जे काही थोडंफार फ्लक्च्युएशन आहे डीसी मध्ये, आता आपण बघितलं फिल्टर कॅपॅसिटर लावला तरी सुद्धा थोडस असं फ्लक्च्युएशन आपल्याला वर दिसतो. ऑफकोर्स दॅट फ्लक्च्युएशन इज व्हेरी लेस, कारण आताच बघितलं आपण फक्त 3% एसी राहिलेलं आहे, ओनली 3% एसी आणि 97% डीसी ऑलरेडी त्या झाले आहेच आहे. हे सुद्धा काढून टाकायचं आपल्याला, हे 3% सुद्धा ठेवायचं, म्हणजे 97 काय होणार 100 कडे, दिस विल टेन टुवर्ड्स 100% प्युअर डीसी होईल. ज्यावेळेस रिपल फॅक्टर तुमचा 0 होईल त्यावेळेस त्याला आपण प्युअर डीसी म्हणू. ओके, सो रेग्युलेटरचं काम असते की तुम्ही जे अनरेग्युलेटेड डीसी दिलेलं आहे, म्हणजे फिल्टरचं आउटपुट दिलेलं आहे, ते फिल्टरचं आउटपुट अगदी परफेक्ट एका लाईन मध्ये सिंगल लाईन मध्ये तयार करणे, त्याला आपण रेग्युलेटेड डीसी म्हणतो. त्यासाठी कुठले डिव्हाइस वापरले जातात? तर एक जो आहे तो झेनर, झेनर डायोड इज यूज एज अ रेग्युलेटर. अँड इन सेरीज रेग्युलेटर वी आर युजिंग द इलेक्ट्रॉनिक सर्किट कन्सिस्टिंग ऑफ ट्रान्झिस्टर, झेनर रेग्युलेटर, डायोड, रेजिस्टर, कॅपॅसिटर, ऑल दीज कॉम्पोनंट्स आर यूज in the series regulator. Similarly, in shunt regulator also, we are using transistor, zener, resistor, capacitor, all these components are again inductor even, they are used in the shunt capacitor. Shunt regulator. Okay, shunt means parallel. Shunt sa dusra artha kay to? Parallel. सिरीज रेग्युलेटर आणि पॅरल रेग्युलेटर असं म्हटलं तरी चालू शकतो. ठीक आहे.
तुम्ही म्हटले अरे सिरीज का म्हटले आणि ह्याला शंट का म्हटले, त्याचं कारण काय? पॅरलल म्हणजे काय? पॅरलल येतो त्या. सो इन केस ऑफ सिरीज रेग्युलेटर, द रेग्युलेटर इज इन सिरीज विथ लोड. In series with load RL. In shunt regulator, the regulator is in parallel with the load. आलं लक्षात? जो काही रेग्युलेटर तुम्ही वापरलेला आहे तो रेग्युलेटर जर सिरीज मध्ये येत असेल लोडच्या, तर त्याला आपण सिरीज रेग्युलेटर म्हणतो. जर का तो रेग्युलेटर पॅरलल मध्ये येत असेल लोडच्या, तर त्याला आपण शंट रेग्युलेटर. ओके, सो इफ आय ड्रॉ द डायग्राम, दिस इज युअर अनरेग्युलेटेड डीसी, म्हणजे फिल्टर आउटपुट. आता आपण बघितलं, दिस इज युअर series regulator, then this is your load. Yeah, this is the output of the regulator, DC out, regulated DC. इथं काय झालेलं आहे? तर हा सिरीज रेग्युलेटर जो आहे हा याच्याच लाईन मध्ये येतोय. इज इन सिरीज, इट इज इन सिरीज विथ द लोड. असे जे कनेक्शन असतात त्याला आपण सिरीज कनेक्शन, ठीक आहे, आणि असे जे कनेक्शन असतात त्याला आपण पॅरलल कनेक्शन. हे पॅरलल, ठीक आहे. तर आपल्याला काय दिसतंय? तर हा रेग्युलेटर जो आहे तो आणि हा आरएल एकाच लाईन मध्ये जोडलेले, म्हणजे असे जोडलेले एकाच लाईन मध्ये, म्हणून त्याला सिरीज रेग्युलेटर. त्या उलट शंट रेग्युलेटर कसा असणार आहे? दिस इज युअर आर एल, दिस द आउटपुट, is unregulated DC, this is regulated output, here the regulator will come in parallel with RL. regulator circuit जे आहे ते RL ला parallel मध्ये येतं. इथं इथं दाखवल्याप्रमाणे हे पॅरलल झालं, दोन कॉम्पोनंट एकमेकाला पॅरलल मध्ये येत असते. इथं दिसते आपल्याला आर एल ला हे पॅरलल मध्ये येत. अशी जी काही सर्किट्स आहेत, रेग्युलेटर्स आहेत, त्याला आपण शंट रेग्युलेटर म्हणतो. दे आर कॉल्ड एज द शंट रेग्युलेटर्स. ओके, सो वी हॅव थ्री डिफरंट टाइप्स ऑफ रेग्युलेटर्स. वन इज झेनर रेग्युलेटर, सिरीज रेग्युलेटर अँड शंट रेग्युलेटर. आपल्याला सिलेबसमध्ये जे आहे ते फक्त झेनर रेग्युलेटर. You may say